नमस्कार. स्वागत आहे आपलं फेमस मालवणी कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने आंब्याचा शिरा कसा बनवायचा हे पाहूया. हे पहा, खूप छान तयार झाला आहे. चला मग त्यासाठी लागणारे साहित्य आणि कृती पाहून घेऊया. आंब्याचा शिरा बनवण्यासाठी आपण इथे आंबे घेतलेले आहे 2. हे पहा, स्वच्छ धुवून घेतलेले आहे. इथे आपण छोटी अर्धी वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. इथे आपण 1 वाटी जाड रवा घेतलेला आहे. 1 वाटी रवा घेतला आहे, त्यासाठी आपण 1 वाटीपेक्षा थोडी कमी साखर घेतलेली आहे. इथे आपण 2 वाटी दूध घेतलेलं आहे. आता सर्वात आधी आपण ह्याची सालं काढून याचा गर घेऊन मिक्सरला बारीक करून घेऊया. हे पहा, या ठिकाणी आपण आंब्याचा गर मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब करा आणि तसेच बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि हा रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी आपली कढई गरम झाले, त्यामध्ये आपण रवा घालूया 1 वाटी आणि छान याला परतवून भाजून घेऊया 2-3 मिनटं. अगदी खरपूस आपल्याला भाजून घ्यायचं आहे. या ठिकाणी रवा पहा आपला छान भाजून झालेला आहे. रंग हलकासा बदललेला आहे. आता आपण याला काढून घेऊया. ज्या कढईमध्ये आपण रवा भाजून घेतला त्याच कढईमध्ये आपण साजूक तूप घालून घेऊया, छोटी अर्धी वाटी. तूप पहा आपलं छान गरम झालं आहे. इथे आपण सुका मेवा घेतला आहे, मनुका घेतलेत, थोडे काजू बदामचे तुकडे करून घेतले, ते आपण तुपात घालूया आणि छान याला परतवून घेऊया. अगदी सोपी रेसिपी आहे आणि चवीला खूप छान लागते. या पद्धतीने तुम्ही बनवून पहा आंब्याचा शिरा. 2 मिनटं आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे सुका मेवा. या पद्धतीने तुम्ही आंब्याचा शिरा बनवून पहा, खूप छान लागतो चवीला आणि अगदी झटपट होते. हे पहा, मनुका छान आपल्या फुलत आलेले आहे. आता आपण भाजून घेतलेला रवा घालून घेऊया. आणि छान याला परतवून घेऊया. दोन 3 मिनटं आपल्याला रवा तुपामध्ये छान परतवून घ्यायचा आहे. या ठिकाणी रवा पहा छान आपला तुपामध्ये परतवून घेतला आहे आपण 2-3 मिनटं. आता आपण जे 2 वाटी आपण दूध घेतलं आहे ते घालून घ्यायचं आहे. दूध आपण गरम करून थंड करून घेतलेलं आहे. आता छान आपण परतवून घेऊया. छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा छान मिक्स झालेलं आहे. आता आपण ह्यावरती अगदी 2 मिनिटासाठी झाकण घालूया आणि एक वाफ काढून घेऊया. आता आपण झाकण उघडून घेऊया. हे पहा छान वाफ आलेली आहे. एकदा आपण फिरवून घेऊया. आता आपण लगेच जी साखर घेतले 1 वाटीपेक्षा थोडी कमी ती घालून घेऊया आणि छान याला मिक्स करून घेऊया. अगदी सोपी रेसिपी आहे आणि खूप छान लागते चवीला. या पद्धतीने तुम्ही आंब्याचा शिरा बनवून पहा. आता साखर आपल्याला छान एकजीव करून घ्यायची आहे रव्यामध्ये. हे पहा साखर आपली छान एकजीव झालेली आहे. आता सर्वात शेवटी आपण आंब्याचा जो गर काढून घेतला आहे तो घालून घेऊया. वेलची पूड टाकूया.
आणि छान याला एकजीव करून घेऊया. अगदी सोपी रेसिपी आहे आणि चवीला खूप छान लागते. या पद्धतीने तुम्ही आंब्याचा शिरा घरच्या घरी बनवून पहा. आता छान आपल्याला 2-3 मिनटं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, आंब्याचा गर रव्यामध्ये छान एकजीव झालेला आहे. आता ह्यावरती आपण अगदी 2 मिनटासाठी झाकण घालूया आणि एक छान वाफ काढून घेऊया. झाकण उघडूया. हे पहा, मस्त आपला आंब्याचा शिरा तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया एका छानसे रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.